क्या बात है. चलो. वा वा वा. टाकायच्यात. हां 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 ग्रेव्ही आलेली आहे. मला वाटतं 2-3-4 बॅच पण होतील मम्मीचे. हो है ना? त्याला वेळ लागणार आहे. तिकडे आपलं सर्व करून झालेलं आहे. आता आपलं फायनल टच म्हणजे 2-3. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं सांगा. नमस्ते सर्वांना. तर इथे बघा पाऊस किती जोरात आलेला आहे आणि मी चाललो आता कोळंबी घ्यायला आणि आय गेस तुमच्या इकडे पण जोरात पाऊस पडत असेल. इकडे बघा. हे आणले कोलंबी आणली आहे आणि बॉम्बे दिल. हे बघा आमची दिल आली. दिलो आहे. का आणलेलं आपण. दिलू हे बघ इकडे बघ. इकडे हे बघ. हे बघ काय आहे दिल. अय दिलू बघा. आमच्या दिलू सारखी कोण दिलू आहे का बघा. दुसऱ्या मांजरी असे तर पळवला असता. ये की नाही दिलू. अय दिलू इकडे. आमच्या दिलूचा आत्मा शांत आहे बघा. येणारच नाही तिला कच्चं खायचं नसतं ना. नाही ना. आता बघूया मी काय काय आणलेलं दाखवतो. कोलंबी पैसे 2 आणलेले आहे आणि आपल्या मच्छीवाल्यांनी मला बोंबील फ्री दिलेले आहेत. मम्मी कोलंबी पण मोठी आहे ना. हे बघा केवढे मोठे. भयाचे आहे बघा केवढे मोठे आहेत. हे बघा किती मोठी कोलंबी दाखवतो बघा. हे बघा मम्मी. हा बघा एवढी मोठी कोलंबी आहे. ह्याच्यापेक्षा पण मोठी असतात एवढे मोठे मोठे. आणि वरून येताना तिकडे रस्त्याकडे उभे होते नाही का परवा. बोंबील फ्री मला दिले मम्मी. त्यांनी मला बोंबील फ्री का दिले मी तुम्हाला सांगतो. आमच्या इकडचे ना लास्ट टाइम मी आपण व्हिडिओ शूट नाही केला होता तर त्यांना तो व्हिडिओ खूप आवडला ना. तर बघा थँक्यू फ्री दिल्याबद्दल. आणि इकडे बोंबील कोलंबी दिलेली आहे मस्तवाली मोठी. आता आम्ही याची रेसिपी बनवणार आहे दिलूला खायला. धागा पकडायचा. हा वाला धागा ना. तो खालचा धागा पकड. हा वाला. आणि कसं साफ करायचं तेही आम्ही दाखवतो. ह्याच्यातला आतला पण धागा काढायला लागेल आपल्याला. दिलू पिल्लू व्हॉट इज दिस. दिलू पिल्लू व्हॉट इज दिस. दिलू पिल्लू व्हॉट इज दिस. काय भाई दे भाई कॅमेरामध्ये या. तुम्हाला कोलंबी सोलता येते. हा तर आज मला तुम्ही शिकवायच्या. रेसिपी राहिली बाजूला आणि मम्मी बघा काय करते. दाखव काय केलं. जर हात वरती कर. ते असे घेऊन राहतात नाही काय. हा असंच एक मोठा. ते बदलापूरवरून आम्ही जेव्हा पण कल्याणशील फाटाच्या पाईपलाईन रोडच्या पुढे ना तिकडे असे ना घेऊन असतात. बाबा किती जोड आहे है ना. पडतात बघ एक एकेकाची काय मिशी तुटते काय. ते भारी आहे. एक पडतात खाली. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा. हे ह्याला बघून कोणाच्या तोंडाला पाणी सुटतंय. आपण बनवलं नाही. मोठी कोळंबी बघून पण तोंडाला पाणी सुटतो. पण ते बनवल्यानंतर जेव्हा मसाला सर्व लागतो तेव्हा काहीतरी टेम्पटिंग वाटतं. बरोबर ना सर्वांना. ह्याला कोण बघून पाणी सुटतंय. हे तर खायला पण वाटत. सुटत तर काय. दिल आमची. दिल म्हणजे आणि दिल बघा तिकडे कशी उंबऱ्यावर जाऊन बसली. दिल म्हणजे पुण्य आत्मा आमची. कोणता रूप आहे का माहिती. एवढं बच्ची एवढं सर्व काही ठेवा तुम्ही ते येतच नाही. तिला माहितीये की बाबा मिळणार आहे आपल्याला. आणि नाही ती खात नाही. आणि हे पण नाही खात ती. कोळंबी सोलून दिली ना तरी ती खात नाही. काय खाते ती. फक्त बांगडा. फक्त बांगडा खाते. कच्चा नाही खात. आणि कॅट फूड आणि अंड्याचा आतला. 3 प्रकार मच्छीची आहे. बांगडा, सौंदाला आणि कुपा. 3 मच्छी आवडीने खाते. मग कच्चे नाही खात. ते पण तिला आम्ही बॉईल करून देतो. तर रेसिपीची सुरुवात करूया. इथे मम्मीचा एक फोटो काढूया का. चिची चिची. हे बघ दिलू चिची बघ. अगं तुला वास पण नाहीये. हे बघ काय. हे बघ सोलून देते. तुला सोलून देते. तुम्ही आता तुम्हाला चॅलेंज आहे का आमच्यासारखी दिलू सारखी दिलू कोणाकडे. बघा आमची दिलू कॅट बघा. मच्छी काही आणा समोर अशी धावत कधीच येणार नाही. कधीच नाही. आणि तुमच्या समोर जर आली तर फक्त तिला पाणीचा एक ग्लास द्यायचा पियायला. तिला फक्त पाणी. आमची शानी दिलू बघा काय करते. बाहेर टेलम टेली चालू आहे. दिलू अशी अशी झोप. हा अशी झोप. हा अशी झोपा. खोलू का दरवाजा. बाहेर बघतेस. हा घे बघ बाहेर. बघ बाहेर पाऊस पडतोय बघ. बाहेर बघायचं असतं. तर बघ बाहेर चिंटू बघा. आपण दरवाजा खोलून का नाही ठेवत.
घुगू जर गेला ना रस्त्याने तिथून तर ही अंगावर जाते. हा डॉग गेला की अंगावर जाते ना. हा ते अंगावर जाते म्हणून आम्ही तिला दरवाजा खोलून नाही ठेवत. चल एक सोलून दाखव आता. तर इथे काय डोकं पण करायचं, काढायला लागेल. इथे काय करायला लागेल, डोकं पण काढते. हा एक सोलून दाखव म्हणजे कसं माहिती पडेल सर्वांना. ओके तिथं वरचं कवर खालचं कवर काढला आणि त्यातल्या काय काय माणसं माहितीये का कवर नाही काढत. हा आणि त्यातला आतला धागा असतो ना तो कसा काढायचा. तो इकडचा पाठीचा हा ते पाठचा धागा काढते. हा बघ, हा ना. हा बघ धागा. ओके हाचा धागा काढायचा. मग असं सर्व आपल्याला साफ हे करून धागा ठेवायचं म्हणजे ना. कसं माहितीये त्यांचा ते पोट असतो त्याच्यावरच तर ते जगतात. तर हे पोटातला धागा काढलेला आहे आणि असे सर्व आपल्याला असे सर्व साफ करून घ्यायचे आहेत. ओके. आता मम्मीच्या सोबतीला मी पण बसतो आणि पटापट साफ करून घेतो. हा, तुला येईल का? ट्राय केल्याशिवाय थोडी येणार आहे. तर इथे बघा आपली कोळंबी चांगल्या पाण्याने 2-3 पाण्याने एकदम मस्त धुवून घेतलेली आहे. त्याचे जे धागे असतात ते सुद्धा काढलेले आहेत. तर आता मी काय करणार आहे, मम्मीला आता टॉप ड्रेस किंवा साडी नेसायला पाठवलेली आहे. आता इकडे आपण हे टूथपिक घेणार आहे आणि टूथपिकमध्ये आपण एक करून दाखवतो, बाकी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेल. टूथपिकमध्ये आपल्याला हे सर्व स्ट्रेट करून घ्यायचे आहेत. बघा हे जे असं टाकायचं आहे हे पूर्ण आपल्याला असे स्ट्रेट ठेवायचे. का स्ट्रेट ठेवायचे आपल्याला, कारण फ्राय करताना ना असे स्ट्रेटच राहतील. नाहीतर जर फ्राय केले ना मग हे ना असे गोल होतात गोल. तर आपल्याला असे त्यांना स्ट्रेट ठेवायचे. तर आता मी फास्ट फॉरवर्डमध्ये सर्व करून घेतो. नमस्ते. आज मी कोलंबी टिक्का बिर्याणी बनवते. प्रॉन्स टिक्का बिर्याणी. हा नाही तर झिंगा टिक्का बिर्याणी. झिंगा टिक्का बिर्याणी. हां पण ते पहिला टिक्का बनवायचा आणि नंतर बिर्याणी बनवायची. पण बिर्याणी बनवायची आपल्याला. पण बिर्याणीसाठी बघा साहित्य बघा, टँग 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 टँग. मला पुरा 1 दिवस लागला साहित्य काढायला. म्हणजे सकाळपासून काढते. 2 तास तर झालेत कारण आपल्याला हा. हे 1 तास तर ह्याला पण गेलेत ना. हा साफ करायला. तर आता हे पहिला टिक्क्याचं साहित्य बघा किती आहे ते. हे सर्व आहे ना. हा हे सर्व टिक्क्यासाठी साहित्य आहे. ओके. हा. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, आणि तुम्हाला इकडे बाहेर पावसाचा आवाज येईल, खूप पाऊस पडतोय. आज खूप पाऊस पडतोय. पुरा दिवस पाऊस पडतोय. ओके चला बनवायला घ्या. आता पहिला चमचा घेते एक. हे काय आता आलं लसूणची पेस्ट किती टाकणार आहे आपण. 1 चमचा. ओके 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. हा 1 चमचा आपला घरातला मसाला. ओके. आपल्याला अर्धा चमचा लाल काश्मीरी लाल पावडर. ओके लाल लाल व्हायला. लाल व्हायला कलरसाठी. अर्धा चमचा कमी आपण म्हणजे अर्धा चमचा घेतला तरी चालेल. काली मिरी पावडर. जिरा पावडर अर्धा चमचा. चना पावडर. ओके. अर्धा चमचा. तांदळाचा पीठ 1 चमचा म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी. कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा. आणि हा कॉर्नफ्लॉवर मी 1 चमचाच घेतलाय. ओके. हा थोडीशी हळद 1/2 चमचा. थोडीशी. आता त्याच्यामध्ये लिंबूचा ज्यूस थोडासा म्हणजे अर्धा चमचा टाकायचा. बस अर्धा चमचा. हा बस आंबटपणासाठी. त्याच्यामध्ये हे अंड्याचा पिवळा गर काढायचा आणि सफेद तेवढंच घ्यायचं. ओके. 1 अंड. बापरे किती काय काय गेलं याच्यात. हा आणि त्याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ह्याच्या चवीपुरतं आहे ना. हा याच्या टिक्क्याच्या चवीपुरतं. म्हणजे हे साहित्य असं केलंस की डायरेक्ट पण माणूस म्हणजे आता प्रोसिजरने मीठ पडला म्हणजे खाऊ शकतो ना. खाली त्यांना टिक्का खायचा असेल ना तर हे हा टिक्का खाऊ शकतात कुरकुरीत. है ना. हा सॉस बरोबर कशा बरोबर. म्हणजे ही एक वेगळी रेसिपी तुम्ही पकडू ही वेगळी शकता रेसिपी. टिक्काची. हा आणि याच्यामध्ये आहे ना मी काय केलं माहितीये का, आता ही मच्छी आहे ना. आता आपण समजा तुम्ही दही वापरत असाल, दही खात असाल तर दही टाकू शकता. पण मी दही नाही केले आज मी काजूची पेस्ट बनवली आहे. त्याचं कारण कसं की फिश आणि दुधाचे प्रोडक्ट हे कॉम्बिनेशन म्हणजे आयुर्वेदाच्या हिशोबाने हानिकारक आहे. ते असं मी टाकली तरी तुम्ही बोलणार ना. आणि असं समजून येत नाही. पण त्याचा प्रॉब्लेम कसा हो माहितीये का, हातावरती ना कुठे कुठे असे दाग बीग यायला लागतात. अंगावर डाग अंगावरती पूर्ण अंगावरती डाग कुठे ना कुठे येणार बघा. हा बॉडीवर. तर तुम्ही फिश आणि मिल्क प्रोडक्ट्स वापरणं सोडून द्या आजपासून. हा बरोबर. हा तर त्या जागी आपण इकडे काय टाकतो, काजूची पेस्ट. काजूची पेस्ट. आणि जर काजू नसतील तर काय टाकू शकतो आपण. काजू नसेल तर खोबऱ्याचं दूध. खोबऱ्याचं दूध. म्हणजे हे 2 सबस्टिट्यूट तुम्हाला अलाउड आहेत.
हा नारळ किसायचा, नाहीतर नारळाचे ओल्या नारळाचे तुकडे करायचे बारीक बारीक, मिक्सरला लावायचे आणि त्याचा दूध काढायचा. ओके, तो दूध वापरू शकतो आपण. ठीक आहे. हा तर हे मी 2 चमचा घेते. आणि इथे आपण झालं सर्व टाकून. आता शेवटी आपण इकडे टाकणार आहे ऑर्गॅनिक रेड कलर. हा तर कलर जरा पाहिजेच असतो ना, टिक्का म्हणलं की जरा लाल लाल दिसलंच पाहिजे मम्मी, दिसलाच पाहिजे है ना. आपण कधी पण कलर टाकताना बघा मम्मी कशी घेते, ती चमचाच घेते. हा, बरोबर. म्हणजे कसं माहितीये, कमी जास्त पडायला नको ना, जास्त पडला तर मग. तर आता एवढा कलर आम्ही घेतला. तर एवढं सर्व होतं टिक्क्याची रेसिपी. हा, हे सर्व टिक्क्याची रेसिपी झाली. एवढं सर्व साहित्य लागतं ना. हा आता तुम्हाला एक दाखवतो. आता जर दरवाजा इथे बंद आहे ना, दरवाजा जर उघडला तर किती आवाज आहे तुम्हाला दाखवतो बघा. आता हा दरवाजा मी पाठचा आमचा उघडतो, आवाज बघा फक्त तुम्ही. बघितलं मी किती आवाज. आपण याच्यामध्ये दही टाकलं असतं ना तर ते बरोबर जरा असं म्हणजे गरगरीत झालं असतं. पण दही आपण टाकायला सांगतच नाही लोकांना. नाही, दही नाही टाकायचा. आपल्या फॅमिली मेंबर्सनी, आपल्या सबस्क्रायबरनी फिश सोबत दही, दूधचे प्रोडक्ट वापरणं सोडून द्या आजपासून. हा आता याच्यामध्ये हे जे आपण काजूची पेस्ट बनवली ना, त्याच्या मिक्सर मध्ये पाणी टाकून थोडा साईडला ठेवला होता. ओके. हा तो आता मी थोडा टाकते, चमच्यामध्येच टाकते जरा, कारण चमच्याला कलर पण लागलेला आहे. जास्त पण पातळ नाही करायचं ना आपल्याला. नाही नाही, जास्त नाही पातळ करायचं आहे. आणि इथे तुम्ही सर्व कोलंबी बघू शकता, सर्व एकदम स्ट्रेट करून घेतली आहे, कारण फ्राय करताना ते गोल नाही झाले पाहिजेत. हा तू दाखवलेस ना कसे केले ते. टिक्क्याचं सर्व बनवून झालेलं आहे. आता सर्व मी कोलंबी त्याच्यामध्ये टाकते. ओके, टाक. म्हणजे सर्वांना एकत्र सगळं लागेल ना मसाला तो. कोणाला कमी जास्त व्हायला नको. हा आणि इथे बघा आम्ही तेल सुद्धा तापवायला ठेवलेलं आहे तेल. हे ऍक्च्युली डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता, काही करू शकता तुम्ही, है ना. हा आता बघा एक झालं, मग एक आता कांडी सोडायला मस्त. एक एक टाकायला बरी ना. तर इथे आपलं तेल तापलेलं आहे बरोबर. आणि आता त्याच्यामध्ये एक एक कोलंबी सोडते. ओके. हा पार्ट मला खूप आवडतो, जेव्हा असं फ्राय होतं ना, असं तेलामध्ये जाताना तेव्हा खूप आवडतं मला. बघायला छान वाटतं. म्हणजे मेन मला वाटतं 2-3-4 बॅच पण होतील मम्मी याचे. हो, त्यालाच वेळ लागणार आहे. ओके. जास्त पण नाही टाकून चालणार. तिखट तेल आहे तर ते. तिखट तेल तर एका बॅचला एवढंच होतं. नाही तर 2 तवे ठेव, तो तेल जास्त लागेल. तेल लागेल ना जास्त. बरोबर. सर्व काय बघायला लागतं आपल्याला. तेल मग काय करणार. हा. आता इथे बरोबर आपली 2 मिनिटं झालेली आहेत. टायमर पहिले लावला. टाकले तेव्हा किती पातळ होते ना. मग आता हलवून हलवून अशी जागा केली आणि मध्ये मध्ये सोडली. जाडजूड झाले. ह्या टिक्क्याला जे आपण कलर ऍड केलाय ना मम्मी, तर त्याच्यामुळे पण बघ ना कसं टेम्पटिंग वाटतं ना. तर असंच आपल्याला सर्व तळून घ्यायचं आहे. आता टोटल किती टाइम लागतं आणि ही प्लेट किती भरते ते तुम्हाला तर थोड्या वेळाने दिसेलच. तर इथे बघा मी तुम्हाला काहीतरी करेक्शन्स दाखवतो. इथे 2 बॅच झाले, ही 3री बॅच आणि इथे 4थी बॅच. मम्मीला 1 बॅच करायला सांगितली आणि मी बाकीचे करून घेतोय. इथे आम्ही कॉर्नफ्लॉवर ॲड जास्त केला, म्हणजे 1 चमचा अजून ॲड केला. तर तुम्ही सुरुवातीला 2 चमचे इकडे कॉर्नफ्लॉवर ॲड करा, कारण कसं साहित्य जास्त झालं ना. जर कॉर्नफ्लॉवर ॲड नाही केला होता तेव्हा तुम्ही बघू शकता असं व्हाईट दिसतं, त्याला कोटिंग प्रॉपरली नाही झाली होती. पण जेव्हा आपण कॉर्नफ्लॉवर ॲड केला आहे ना, तर तुम्ही बघू शकता काहीच मसाला स्प्रेड नाही होत आहे आणि प्रॉपर त्याला स्टिक होते. तर ही टिप तुमच्यासाठी. आता 3री बॅच झालेली आहे. आता मी 4थी बॅच टाकतो आणि मग तुम्हाला पुढची प्रोसिजर मम्मी सांगेल. आता इथे तुम्हाला मी दाखवायला ठेवलं. आता 3rd बॅच आपला कॉर्नफ्लॉवर ॲड केल्याने बघा किती डिफरन्स झालं. मसाला जास्त काही तेलामध्ये नाही राहिला. नाही तर फर्स्ट बॅच जी टाकली होती ना, त्याने मसाला बघा असं बाहेर पडत राहिला. तर ही आपली झाली 3rd बॅच. तेल पण पूर्ण घालून घेतलेलं आहे याचं आणि मस्त एकदम कुरकुरीत वाटतं. जेव्हा टाकलं तेव्हाच आपल्याला समजतं की कुरकुरीत आहे. आणि ते आपण आता 4th बॅच टाकणार आहे. 4th बॅच आपली अशी एक एक करून टाकायची आणि काही चिकटलं नाही पाहिजे. आता सुरुवातीला गॅस फास्ट करायचा, आता मसाला खाली लागू शकतो. म्हणजे फर्स्ट टाइम आपण जेव्हा तळतोय ना तेव्हा गॅस फास्ट ठेवायचा आपल्याला. आणि गॅप ठेवायचा. जर ह्याला लगेच चिकटतात ते.
तर अशीच आता मी सर्व तळून घेतो बघा. आणि खरं सांगतोय मी तुम्हाला, म्हणजे आता बनवताना एक मी खाल्ली, एक दांडी मी तिकडे टाकली ती. आणि किती टायमिंग झालं ना टोटल हे तळण्यासाठी, किती टायमिंग झालं आहे ना, तर तुम्ही इकडे बघू शकता 20 मिनटं लागलेत. 20 मिनटं टोटल हे तळायला. अजून पण झाली नाही, म्हणजे 25 मिनटं अर्धा तास हे तळण्यामध्येच गेलं आमचं. तिकडं ऑलमोस्ट आता आपले कोलंबी संपलेले आहेत. किती राहिले आहेत? 2च राहिलेले आहेत आपले प्रॉपरली. ओके, तर कोलंबी ही संपलेला आहे, म्हणजे बरोबर 4 बॅच आपले लागलेले आहेत बघा. 4 बॅच झालेले आहेत. तर नो कोलंबी. आता हात धुवून तळून घेऊया प्रॉपरली. इकडे बघू शकता 2-3 मिनटं फ्राय झालीत ना की मग आपल्याला त्याला टर्नसुद्धा करायचे, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला ती फ्राय करून घ्यायची आहेत इक्वली. एकदम मस्त आणि कडक आणि कुरकुरीत वाटतात जेव्हा आपण हात लावतो ना त्याला. हे बघा अशी चिकटतात सुद्धा. तर ते अशा आपण तेलामध्ये सेपरेट करायचे. तर कॅमेरा मी साईडला ठेवून ते सेपरेट करेन मी व्यवस्थित. तर इथे बघा मम्मीला परत बोलवलेलं आहे. आणि इथे बघा किती मिनटं लागली? 25 मिनटं मम्मी. त्यातली 7 बॅच ना, 7 4 28, म्हणजे 7 मिनटं मम्मीने तळली. बाकीचे मी तळून घेतले का, तर मम्मीला दमवायला नको म्हणून. आणि 4 बॅच तळले म्हणून काय करतेस तू? हां मम्मी, मी 4 बॅच तळले ना, मी त्याचा हिसाब गेलाय बरोबर. मी 4 कांड्या खाऊन टाकलेत. 4 कांदे खाल्ले ते 3 खाल्ले. एक फेकून टाकली मी पहिली. तर ह्याच्यातले मी 4 खाल्लेले आहेत. एकदम टेस्टी लागते, लय भारी लागतंय. एक खाल्ली म्हणून एकच खातो. जर दुसरी खाल्ली ते अजून चव लागली, अजून खाल्ली, आणि मग 4 नंतर विचार केला तर सर्वच खाऊन टाकायचो. ठीक आहे. इथे भातासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे. आणि भातामध्ये टाकण्याचं सर्व हे असेल ना, गरम मसाले. कसुरी मेथी नाही टाकायची आपल्याला ना भातात नाही टाकायची. तर इथे काय काय घेतलंय बघा. आपण 2 तमालपत्र घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरा, लवंग आपले 3-4, आपली दालचिनी थोडीशी, एकच दालचिनी घेतली, काली मिरी 5-6 घेतलेले आहेत, आणि एक चक्रीफूल घेतलेले आहे. 5 नाही, काली मिरी जास्त आहे, 7-8. 10-12. आणि अर्धा चमचा जिरा. ओके. हे सर्व आपण याच्यामध्ये टाकायचे भाताच्या पाण्यामध्ये. इकडे गॅस ऑन केलेला आम्ही. हा बघा सर्व गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल. आणि त्यांना ती टिप पण दिली मम्मी की कॉर्नफ्लॉवर ऍड केल्याने जरा ते चिकटायला चांगले झाले. हा, कॉर्नफ्लॉवर जास्त पाहिजे. ते आपल्याला त्यावेळी सुरुवातीला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाका तुम्ही एवढ्या साहित्यामध्ये. हा ठीक आहे. आता थोडा तेल ओतायचा 2 चमचा. आणि अजून जर समजायचं असेल, फलफलीत होतो मग. अजून जर समजायचं असेल तर आमचे तांदूळ अर्धा किलो आहे तिकडे. बासमती अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आम्ही. अर्धा किलो तांदळाची ही रेसिपी झालेली आहे सर्व. बरोबर. ठीक आहे. हा, थोडा मीठ टाकते, 1 चमचा मीठ टाकते. कारण आपण भात गाळून घेणार आहे ना, मग मिठाचं पाणी तर बाहेरच राहणार आहे. ओके. आता इथे मी तांदूळ दाखवते. तांदूळ स्वच्छ धुवून आहे ना, पाणी भरून ठेवलेला. आणि हा आहे ना गल्याखाली टोप होता, म्हणजे असा पावणा टोप होता तांदूळ. ते पाण्यात ठेवून फुलले किती बघ. आणि ह्याचा रेट विचाराल तर हे 100 रुपये किलो आहेत. अर्धा किलो 50 रुपयाला पडलेले आहेत. आणि बासमती चावल म्हणायचं त्यांना, लांब द्या आम्हाला बिर्याणी बनवायची, लांब तांदूळ द्या, तर ते असे देतात मम्मी. हे आपल्याला कधी टाकायचं आहे? पाण्याला उकळी आल्यावर, बॉईल आल्यावरतीच. आता रेसिपी दाखवायची नसती ना तर मम्मीने पटापट सर्व करायला घेतलं असतं, कधीच झालं असतं. आणि ते अर्धे खाऊन पण झाले असते. मग तर इकडे आपली नेक्स्ट प्रोसिजर सुरू झालेली आहे. त्यासाठी आपण इकडे तेल तापवत ठेवलेलं आहे. आणि गरम मसाला काय काय आहे. आणि आता पहिलं मी सांगते, तेल तापवायला ठेवलंय, पण ते तेल मी एकदम कमी 2 चमचे टाकले. कारण मला ते हे प्रॉन्स तळलेले आहे ना, कोलंबी तळलेले जे आपलं तेल आहे ना, ते तेल आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. ओके. हा, त्याच्या आधी म्हणजे ते थोड्याशा तेलामध्ये पहिला मी खडा मसाला टाकून घेते. काय काय? हे बघ, दालचिनीचा तुकडा 1, चक्री फूल अर्धा चमचा, जिरा, ही मसाला वेलची, तेजपत्त्याची पानं 2, ही जावित्री, 4-5 लवंग आहे, आणि हे 10-12 काली मिरी. ओके. आता मी गॅस जरा बारीक करते. आणि आपण कांदे किती घेतलेले आहेत? कांदे मी 3 कांदे घेतले. मोठे 3 कांदे. मोठे म्हणजे असे मीडियम असतात ना, असे 3 कांदे घेतले आणि बारीक कापून घेतले. चालेल. तर नेहमीप्रमाणे कांदे आपल्याला लालसर करून घ्यायचे आहेत ना? लालसर करून घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी आहे ना ते तेल मी याच्यामध्ये गाळणीने घालून घेणार आहे. ओके. कारण तेल कमी पडेल.
कांदा फ्राय नाही होणार, कारण आपण आजच आपण नॉनव्हेज खाणार, परत उद्या कसं ठेवणार ना तेल, बरोबर. म्हणून. आलं नाही. तर एक खुशखबरी मम्मी तुझ्यासाठी. काय? एक बाहेर मी भाईसाठी दिलं होतं हे हा असंच, हा. तर ते आपल्या दिलूने खाऊन टाकलेलं आहे. मस्त. क्या बात आहे, क्या बात आहे. पाटी पाटी आली. तर 1 2 चल तू पहिले हे काय करतेस? हे मी तेल पॅन मध्ये हे आपले तळलेले ना, कोलंबी तळलेलं तेल होतं ना, ते मी बोलली ना मी आता वापरायला घेणार आहे, नाही तर ते ठेवून काय करणार ना. बरोबर. आपण लगेच वापरलं तर चांगलं आहे. तर चला, सर्वात आता आमची दिल आहे म्हणजे आम्हाला सर्वात मोठं दिला पाहिजे. दिलला कुठे आहे तुमचं सर्वात मोठं? दिल खाते म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही. आमच्या घरी उलट दिलनी खाल्लं तर आम्हाला मस्त वाटतं. मस्त वाटतं. हे बघा, हे सर्वात खात नाही म्हणून आम्हाला जाडजूड. वाईट वाटतं. हे जाडजूड दिलसाठी भाईसाठी पण घेऊन जातो आहे ना. 2 घेऊन जातो मी बघ. हा जा. ते बघा आमचे भाई पण आहे, आमची दिलू पण आहे. भाई 2 आहे त्याच्यात. तुम्ही पहिला खाऊन दाखवा भाई, टेस्ट करून दाखवा असंच. ते काय गरम गरम खाल्ल्याची मजाच वेगळी असते. हा काठी आहे त्याला. हा ती कांडी काढायला लागेल. ती बोलते मला मसाला दिला, स्वतः कोलंबी खातात आहे. बाबू नको मसाला खावतो तर. हा मम्मी थांब, आमची दिलू कोलंबी खाऊन दाखवते. बघा आमची दिलू कोलंबी खाते. वा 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 वा. दिलू मग माझ्या हाताची चव आवडली हो मी तिला. हातची चव आवडली. खाल्लं तर बरं आहे ना. नाही तर आमची दिलू अशी खायची नाही. आम्हालाच वाईट वाटतं ती खात नाही म्हणून. हा हे बघ खाल्लं मम्मी. अरे वा वा वा. पाण्याला उकळी आली आहे. अरे वा. तर गरम मसाले पूर्ण मिक्स झाले त्याच्यात मम्मी. हा. आता त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकते. हे अर्धा किलो बासमती राईस आहेत आपले. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. एकच चमचा घेतली आहे. बिर्याणी बोलले की मम्मी टाइम जाणारच ना. टाइम जातो, कारण डबल असतं ना ते काम. आणि कशी साधी बिर्याणी नाही झाली, टिक्का बिर्याणी म्हणजे ना जो आता तुझे हे सोड, ती एक वेगळी रेसिपी झाली. तेच बोलतोय मी. ही आता बिर्याणी खरी होते. तेच हे 2 मिक्स आहे. याच्यामध्ये आता तुम्ही कोलंबी टाकायच्या ऐवजी तुम्ही फ्लावर टाकू शकता, बटाटा टाकू शकता, अंडा टाकू शकता. कांदा चांगला फ्राय व्हायला पाहिजे. ही 4 टोमॅटो किसणीवर किसून घेतली आहे. म्हणजे आपण बारीक कापून घेतो ना, तशी मी किसणीवर किसून घेतली, म्हणजे त्याची पटकन ग्रेव्ही बनेल. ओके. आता आपल्याला परत 2-3 मिनिटं असं करत राहायला लागेल. 2-3 मिनिटं का जास्त 4-5 मिनिटं करायला लागेल, कारण टोमॅटोतलं सगळं पाणी गेला पाहिजे ना. फक्त हलवायचं आहे ना. फक्त ढवळत राहायचं. ठेव जा. तू ढवळतो. हा मम्मीला असंच मी आता रेसिपी तर बनवायला लावणार, पण पूर्ण नाही काम आहे ते का हात दुखायला लागतो मम्मीचा, बरोबर ना. अरे कशाला, जा ना मी करतो. भात ढवळून जाते. जा. भात शिजू देतो. आता 4 मिनिटात ना 2 फेऱ्यामध्ये मारणार बघा, ठेवून येणार मध्ये. जा मी करतो. जा. का पाठवायला पाहिजे माहिती का, नाहीतर सर्वच एवढं जर हेवी बनवायला लागली रेसिपी तर परत आजारी नको पडायला. तर आपण करू शकतो तेवढं करायचं आपण. इथे बरोबर 4 मिनिटं झालेली आहेत, ढवळून झालेलं आहे. तर सर्वात आधी आता मम्मी आता हे भात पण आपला शिजलेला आहे बघा. बिर्याणीसाठी जसं पाहिजे ना तसं शिजवून घेतलेला आहे. आता तो भात आहे ना, गॅस बंद करते आणि भात घालून काढते पहिला. चालेल. जेवण बनवताना घाई करायची नाही कधीच, आरामात करायचं. जास्त घाई होत असेल तर गॅस बंद ठेवायचा है ना. वा वा किती छान झालेत बघ मी. भात ना किती लांब लचक झालाय भात. आता इथे टोमॅटो कांदा चांगला फ्राय झालाय, एकदम मस्त छान झाला एकदम फ्राय. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे. आता मी बघा लाल मसाला टाकते, लाल मिरची पावडर 1 चमचा टाकते कलरसाठी. आपला तिखट मसाला टाकायचा अर्धा चमचा, गरम मसाला टाकायचा अर्धा चमचा, धना पावडर टाकायची अर्धा चमचा आणि हळद टाकायची थोडीशी, म्हणजे पाव चमचा थोडी जास्त टाकायची. बस आपले मसाले झाले टाकून. आता हे मसाले आपले चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपले मसाले टाकले, थोडंसं पाणी टाकते म्हणजे कसं ग्रेव्ही चांगली शिजते. मसाला पण चांगला फ्राय होतो. मसाला पण चांगला फ्राय होतो. ओके. आता बघ कसं मस्त वाटतंय ना. आपलं काय काय साहित्य राहिलं तुम्ही खाली बघू शकता. हे 4-5 साहित्य राहिलेले आहेत. आणि मीठ पण टाकायचं ना आपल्याला. मीठ पण टाकायचं आहे. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यानंतर ते अंदाजाने आपण मीठ टाकायचं. पहिली ग्रेव्ही टाकते काजूची पेस्ट. आता बघ कशी घट्ट होईल आपली. आता घट्ट होईल. वा वा कलर बघा किती छान वाटतंय. आता त्याच्यामध्ये रेडी नाही झाले अजून. बघ त्याच्यामध्ये
तळलेला कांदा टाकते. हे कांदा टोटल किती घेतलायस तू? टोटल हे मी 3 कांदे घेतलेले आहेत. हा आणि बाकीचं आपण ह्याच्यासाठी ठेवणार आहे थोडासा ठेवणार आहे वरती भातावरती टाकायला. ना? ठीक आहे. त्याच्यावरती पुदिना, थोडासा पुदिना ना? थोडासा पुदिना. जास्त पण पुदिना कडू लागतो ना? हा थोडीशी कोथिंबीर. ओके. आणि आता मीठ आणि लिंबूचं पाणी राहिलं. आता लिंबूचं पाणी, हे 2 लिंबूचा ज्यूस घेतलाय. ओके. 2 लिंबूचा का ज्यूस घेतला? आपण दही नाही टाकलाय, म्हणजे थोडा आंबटपणा पण पाहिजे ना त्याच्यासाठी. आणि आपण चवीपुरतं आता मीठ टाकायचं आहे. आणि मीठ आपण अंदाजाने बरोबरच टाकायचं, ग्रेव्ही प्रमाणे टाकायचं, कारण भातात आपण पहिला मीठ टाकलेलं आहे. झाली आपली बिर्याणी. झाली तर काय वा वा. आता तर मिक्स बघत होते. ही आपली लेअरची बिर्याणी खाली ह्याची लेअर असणार ना? वा वा वा, कसं दिसतंय एकदम मस्त. आता आपण याच्यात हवा तर थोडा पाणी टाकू शकतो, कारण हे घट्ट झालंय का माहितीये, आपली काजूची ग्रेव्ही आहे ना, म्हणून ती घट्ट झाली. आपण याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकूया. ओके. आणि पाणी आपलं तोच आपण घेऊ शकतो है ना? हा भाताचा पण घेऊ शकतो, भाताचं तर आपण आपलं साधा पाणी पण घेऊ शकतो. आता थोडा गॅस आहे ना बारीक करते आणि मी पाणी घेते. भाताचं पाणी का घेत नाही माहितीये का? मीठ जास्त आहे त्याच्यात. त्याच्यात मीठ टाकलंय आणि आता मी याच्यात पहिला मीठ पण टाकलंय आता, आहे ना? नाही त्याच्यात ओव्हर मीठ व्हायचं. हा वा वा वा. तर लांब लांब राहायची मम्मी. बघ कसुरी मेथी इकडेच राहिलेली आहे. हा कसुरी मेथी टाकायची आहे. है ना? कसुरी मेथीची कशी लास्टलाच लागते ना आपल्याला? लास्टला लागते. आता आपण त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकूया. इकडे मम्मी कसुरी मेथी कसुरी टाकून. मेथी जाड असली ना तर ती गरम करून आपण हातावर चुरून टाकायची. ओके. पण ही कसुरी मेथी बरोबर बारीक आहे, ती मी आता टाकली. आणि इथे हे मम्मी हे करणार आहे. आता टाकायच्या अगोदर आपल्याला जेव्हा सर्विंगला लागणार आहे ना, त्यासाठी मी तरी थोडे काढून ठेवायचे. थोडीशी काढून ठेवतो, कारण लास्टला सर्व करतो ना. तर आता तेव्हा खाणारे ते कोण आहे? वरती छान दिसतो ना. तर खाणारे कोण आहे? भाई आणि मी. हा तर 4 अजून 2 घेतो आहे ना. 8 घेतले मी टोटल. हे बघ. आणि वर दिसायला पण छान दिसतात कलरवाले. ठीक आहे, 5 घेऊया. आणि बाकीचे आपण त्यात टाकायचे आहे ना. आता हे सर्व मी याच्यामध्ये टाकते ग्रेव्ही मध्ये. वा वा वा. आणि हवं तरी कसं काढून ठेवू शकता नंतर मग काय. चला, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले सांगा ही ग्रेव्ही बघून. ग्रेव्हीच बघा काय झाली आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडा झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. 2 मिनिटाचा नाही, 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचा. आता इथे आपली ग्रेव्ही बघते. बघा मस्त ना, वा वा वा. छान झाले ना. मस्त एकदम. हा. आता इकडे आपण लेयर्स देणार आहे का? लेअर करणार आहे? लेअर नाही देणार आहे आता मी, डायरेक्ट त्याच्यावरती भात टाकणार आहे. झालं ना मग. हा तुला ग्रेव्ही थोडी काढून ठेवू का? नको, ते नको ना? भातात. हा तर अशी टिक्काची आपली ग्रेव्ही झाली समजा ही आहे ना. हा ही टिक्याची ग्रेव्ही दुसरी झाली. रेसिपी झाली. आता तू याच्यामध्ये असा डायरेक्ट भात नाही टाकला तरी चालेल. एका बाजूला ग्रेव्ही घ्यायची प्लेट मध्ये आणि एका बाजूला भात घ्यायचा. नाही, बिर्याणी खायची मला. बिर्याणी खायची. चल आता तुला मी तसं करून देते. आणि पान काढते जरा आणि आता त्याच्यामध्ये भात टाकते. बघा लेअर लावायची तर लेअर पण लावू शकता. आता लावू शकतो आपण लेअर पण. पण लेअरचं काय होतं माहितीये का, ग्रेव्ही मग काढून ठेवायला लागते अर्धी. तसं आपला भात 90% शिजलेला आहे ना. हा भात शिजलेलाच असतो 90%. आता फक्त 10-15 मिनिटं ठेवायचा बारीक गॅसवर. पूर्ण एक कढई भर झाला मी. हा अरे वा, क्या बात आहे. कोणाकोणाला खायला यायचं आहे? मला एकट्याला. बिर्याणी आहे ना. हा. आणि खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी म्हणाल तर आता घरामध्ये आपल्या बिर्याणी तयार झालेली आहे. तुम बिरयानी में उस इलायची की तरह हो जो मुझे पसंद नहीं है. दालचिनी पसंद आहे का? नाही, ते पण नाही पसंद आहे. चक्री फुल भी पसंद नहीं है मुझे. नाही. दही. आता त्याच्यावरती मी गॅस बारीक केलेला आहे. त्याच्यावरती कांदा टाकते तळलेला. थोडा थोडा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. ग्रेव्ही मध्ये पण भरपूर कांदा असतो ना. वरून कशाला माहितीये का, जरा शो साठी टाकतात. ओके. हा आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि हा जो बरिस्टा बनवलाय तोच आपण पॅक डब्यात आपण फ्रीज मध्ये ठेवू फ्रीज मध्ये शकतो. ठेवू शकतो.
आणि आता त्याच्यावरती हा केसरी कलर. ओके, ऑर्गॅनिक केसरी कलर आम्ही घेतलेला आहे. हा. तो टाकते कारण कसं दिसायलाही छान थोडा वाटतं. दिसेल छान. मस्त. मस्त. आता आपण त्याच्यावरती आपण 1 चमचा तूप टाकला तरी चालेल. पण तूप आहे का बघते पहिलं. हाय आहे. हाय. ओके, बस बस, 1 चमचा इज इनफ. कंजूसगिरी कशाला करायची, खाणार कोण आहे. मी तर आपण सर्वांनी खायचे आता. हा, कंजूसगिरी नाही करायची. आता झाकण मारते. खाण्यामध्ये फरक काय, मी इकडे खाणार आहे आणि तुम्ही घरी बनवून रेसिपी बनवून खाणार आहे. रेसिपी बनवून खाणार आहे. चल आता मिलते हैं 2 मिनट के बाद. गॅस स्लो आहे आपला, एकदम बारीक ठेवलाय. ओके. तर इथे बघ आपली 10 मिनिटं प्रॉपरली झालेली आहेत आणि आता गॅस आपण स्लो झाकून होता. खोलूया. पहिले स्लो गॅस, म्हणजे एकदमच बारीक केलेला होता. आता गॅस बंद कर. वा, हलकी हलकीशी वाफ कॅमेऱ्यामध्ये दिसते का माहित नाही, पण खूप वाफ छान. आली आहे मस्त. आणि भात सुगंध फुललाय. आणि सुगंध आला. आला. तर आता आपण सर्व करणार आहे. सर्विंग साठी मी 2 प्लेट घेतले, एक माझ्यासाठी एक भाईसाठी. तर सर्विंग साठी घेतले, पण तू सर्विंग करायच्या आधी एक फोटो काढ ना कढईचा. कड़े का फोटो काढू. हा. ओके. जिस वक्त का हमें बहुत इंतजार था तो वो घड़ी आ गई है. किती महिन्यानी तरी. मग किती बाबा, किती महिने झाले मम्मीच्या हातची बिर्याणी नाही खाल्ली आहे मी. क्या बात है. चलो, वा वा वा, टाकायच्यात. हां हां हां, ग्रेव्ही आलेली आहे. आपले हे कुठे आहेत, कोलंबे कुठे अडकले हे काय ते? येतातच वरती बघ. येतात आहेत ना. हे काय. हा, आने दो. ओके, हे बघा आलेली आहे कोलंबी. आणि सेम आता आपण इकडे सर्व केलेली आहे. 5 झाली एवढी मला. आता भाईला सुद्धा सर्व कर त्याच्यात. हे बघ कोलंबी आलेत. आले आहेत ना. हा, मला वाटलं नाराज आहेत का माझ्या बरोबर, नाही आलेत. एवढी दिवस खाल्ली नाही म्हणून. हा. तर इकडे आपलं सर्व करून झालेलं आहे. आता आपला फायनल टच म्हणजे आपले जे फ्राईड कोलंबी आहेत ते असे आपण उभे ठेवले तरी चालतात, झोपवले तरी चालतात. ते काय आता पोटातच जाणार आहेत. इकडे 4-5 घेतलेत ना आपण मम्मी. फोटो काढायला तरी ठेव. हा, बरोबर. हे बघा, हे 5 आणि भाईच्या ह्याच्यात 5. 1 2 3. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं सांगा. 5. वा वा, इथे रेसिपी रेडी आहेत. आता मी टेस्ट नाही, भाई टेस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला, है ना मी. हा. बिर्याणी टेस्ट करा. हाताने खावा. आपण ते फ्राय तर केलेले आहेत भाई, ते आवडले ना तुम्हाला. हे कोलंबी फ्राय केलेली आवडली ना. ते टिक्का ग्रेव्ही सकट खावा ना भाई, ग्रेव्ही सकट. ग्रेव्ही खावा. ग्रेव्ही सकट भात खावा. हा. ताई बघेल ना, ताईच्या तोंडाला पाणी सुटेल. हा. चांगली आहे. अशी कुठे खाल्ली तुम्ही? हॉटेलमध्ये कुठे खाल्ली आहे, पण म्हणजे हॉटेलमध्ये खाल्ली म्हणजे हॉटेल सारखी झाली आहे. म्हणजे हॉटेल सारखी झाली. ठीक आहे. तर आपली रेसिपी झाली आहे एकदम मस्त. खूप दिवसांनी माझी एकदम फेवरेट रेसिपी. तुम्हाला ही व्लॉग रेसिपी कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा. तर भाई खातील, मी पण माझी प्लेट ते आतमध्ये ठेवली ती खातो. आणि तुम्हाला बाय बाय. आणि आमची दिलू बाय बाय. काय कर दिलू. बाय बाय. पप्पी घे सर्वांना. हा, बाय बाय. बाय बाय. दिलू माझी बरोबर कॅमेऱ्याला तोंड लावते. पप्पी घेते. काय भाई, तुम्ही खाऊन टाका. तिला सर्व 2 ठेवले खायचंय मी. तुम्ही. तुम्ही सर्व खायचं आहे भाई.